नमस्कार. श्रीराम वीर विठ्ठल देवाक वंदन करता सर आणि आमगेले परमपूज्य श्री विद्याधीश तीर्थ स्वाम्याक प्रणाम करताची. आज आम्ही 27 डिसेंबर 7 तारीख परतगाड़ी जीवोत्तम मठातू संभ्रमारी चलतो अष्टे सार्ध 50 महोत्सवाचे संदर्भारी एक सामाजिक चिंतन सामाजिक प्रेरणा दिवचे सांस्कृतिक कार्यक्रमारी आमगेले सनातन धर्माचे आमगेले संस्कृती संस्कार संस्कृत हांचे खातीर प्रोत्साह दिवचे कार्यक्रम नंतर आणि कलाविदांत तांगेले कले ಮೂಲಕ तांगेले प्रतिभे ಮೂಲಕ आमगेले ह्या योजनेक पूरक जावन प्रोत्साह आणि प्रेरणा दिवचे कार्यक्रम संयोजन केला. या संदर्भात डिसेंबर 5, 6 आणि 7 तारखेक श्रीरामाने प्रतिष्ठित झालेले 77 अडी अंतरारे विस्तारारे प्रतिष्ठितले रामाले सन्निधानातू आणि परतगाडी मठातू एक विशेष योग शिबिर संयोजन केलं. अंतू समान जीवनशील योगासन प्राणायाम कशी अंतू योग नडिगे राम नडिगे आणि सीता ध्यान नंतर गणेश नमन नडिगे नंतर संहिता ध्यान असे विशेष सरळ जीवनशिले ಕೆಲವು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಈ ಸಂಯೋಜನೆ केला. ಅಕ್ಕ ಹಂಗ ಮಹೋತ್ಸವ ಅಂತೂ ಭಾಗಿಗಳಲ್ಲಿ सर्व स्वयं सेवकांक वैदिक वृंदांक आणि भक्त वृंदांक हे विपुल जावन अवकाश अशींची तुमकांय हाचे आसक्ती असल्यारे आमची दिलेले नंबर आका तुम्ही व्हॉट्सअपवर रिजिस्ट्रेशन करता म्हणेनो ಸಂಘಟಕರ ಪರಜಾನು ವಿನಂತಿ करता ಯೋಗ ಮಾಡುವ ಸುಯೋಗ್ಯರಾಗುವ ಯೋಗದಿಂದ ಭಾಗ್ಯವಂತರಾಗಿ ಬೆಳಗುವ ಇಚ್ಛಾ ಜ್ಞಾನ ಕ್ರಿಯಾ ಸಿದ್ಧಿ ಕೂಡಿ ಪಡೆಯುವ ಸಾಧನೆಯ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ಒಂದುಗೂಡುವ ಸಂತತಿ श्रीराम वीर विठ्ठलाक आणि स्वाम्याक वंदन करता सर पुराजनांनी योग शिबिरांतू भागीदारया सकाळी 6 दुखून 6:30 परतगाडी मठा सन्निधानात. हरि ओम.